नमस्कार. अर्चना सिंपल किचन रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोकणी स्टाईल चिकन बनवणार आहोत. पण त्याआधी आपण माझं चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज आपण कोकणी पद्धतीचं चिकन बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. 1 किलो चिकन मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलं आहे. हा 1 टेबलस्पून मी गरम मसाला घेतला आहे. 2 चमचे मसाला घेतलेला आहे. हे 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे. 1 टीस्पून हळद घेतली आहे. अर्धा टेबलस्पून मी चिकन मसाला घेतला आहे. चवीनुसार मीठ आणि 1 टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे. फोडणीसाठी मी 1 कांदा बारीक चिरून घेतला आहे. 2 तमालपत्र आहेत. 1 मोठी वेलची घेतली आहे. 2 ह्या हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत. 4 लवंग आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. चिकनच्या वाटणासाठी लागणारा मसाला मी भाजून घेतला आहे. त्यासाठी 2 कांदे घेतले होते आणि अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं होतं. थोडी कोथिंबीर घेतले आणि 2 मिरच्या घेतल्यात. हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. भाजलेलं कांदा, खोबरं, कोथिंबीर, मिरची मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आपण आता तेल घालून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. लवंगा घालूया, वेलची, मोठी वेलची आणि तमालपत्र. थोडंसं परतून घेऊया. कांदा घालूया. कांदा पण थोडंसं परतून घेऊया. लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट आपण 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. आता आपण टोमॅटो पेस्ट घालूया. हळद घालूया. मसाला घालूया. आणि आता याला तेल सुटेपर्यंत आपण चांगलं 2 मिनटं परतून घेऊया.
आता आपल्या ग्रेव्हीला बाजूने तेल सुटायला लागलेलं आहे. आपण चिकन घालून घेऊया. आणि चांगलं परतून घेऊया. आता आपण झाकणात पाणी ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. आपली 5 मिनिटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. आणि झाकणावरचं पण हे पाणी याच्यात टाकलं तरी चालेल. चिकन आपलं चांगलं शिजलेलं आहे. आपण आता वाटलेला मसाला घालून घेऊया. आपल्याला चिकनचा रस्सा किती पातळ जाडसर हवा आहे तसं पाणी ॲड करूया. आता गरम मसाला घालूया. चिकन मसाला घालूया. आणि चवीप्रमाणे मीठ घालूया. आणि आता हे 5 मिनिटं चांगलं मंद आचेवर शिजून देऊया. चिकन आपलं आता रेडी झालेलं आहे. ते आपण बाउलमध्ये सर्व करूया.
तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. अशाच अनेक नवीन रेसिपीजसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.